बाहेरचा येऊन जो इंडस्ट्रियलिस्ट आला त्याला जागा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर ग्रामीण भागापासून ते शहरी भागापर्यंत लहान लहान उद्योगामार्फत एंटरप्रिन्युअर कशा रीतीने उभा करता येईल याचा एक आराखडा आम्ही असायला मांडणार आहोत. त्याच्याचबरोबर शेती आणि शेतीवरची असणारा जो उत्पन्न घेणारा शेतकरी आहे त्याची आपल्याला असणारा मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांकडून पिळवणूक केल्या जाते किंवा पडेल भावामध्ये त्याचा असणारा माल विकत घेतला जातो. शेतकऱ्यांचे अनेक नेते आहेत, मी नाकारत नाही, परंतु मी ह्यांना शेतकऱ्यांच्या नेत्याच्या ऐवजी ते इथल्या भांडवलदारांचे व्यापारी आहेत. म्हणजे प्रक्रिया जी होते शेतीच्या मालावरची जी प्रक्रिया होते त्या प्रक्रियेचे असणारे हे नेते आहेत, हे शेतकऱ्यांचे नेते नाहीत. आणि मग शेतीवरती जे काही उत्पन्न होतं आहे, आपल्याकडे साधं उदाहरण आत्ता असणारं टमाट्याचं उदाहरण आहे. बाजारामध्ये टमाटाला भाव पडला, दीड महिन्यानंतर भाव एवढा आकाशाला गेला की विचारायला सोय नाही, आणि परदेशातून कुठूनही टमाटा आला नाही, पण तरीही भाव पुन्हा कोसळले तशी असणारी परिस्थिती आहे. तर हे इथले राजकर्तेच व्यापारी आहेत, आणि राजकर्तेच व्यापारी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होते अशी परिस्थिती आहे. त्याच्यावरचा नेमका तोडगा काय, तो तोडगा या सगळ्या प्रचारसभेमध्ये आम्ही असं त्या ठिकाणी मांडणार आहोत. आमचा हा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे, आपण सगळ्यांनी साथ दिली तर धर्म आणि जात याच्यावरती जे राजकारण अडकवून ठेवलेलं आहे त्या राजकारणातून सामान्य जनतेला बाहेर काढण्यासाठी त्या विधानसभेमध्ये जात आणि धर्म हा काही चर्चेला जात नाही. तर जात आणि धर्म हा व्यक्तिगत बाब आहे अशी असणारी परिस्थिती आहे. त्या विधानसभेमध्ये जी चर्चा होते ती म्हणजे GST आणि इतर सगळ्या उत्पादनातून 5.5 लाख कोटी जे महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये येतात त्या 5.5 लाख तिजोरीतला जमा झालेल्या निधीचं नियोजन कसं करायचं याची चर्चा त्या ठिकाणी असणारा होते. आणि तेच नियोजन बेरोजगारी शेतीवरती अवलंबून असणारा शेतकरी आणि खड्डे रस्त्यात की रस्त्यात खड्डे अशी जी चर्चा आपण ऐकतोय ते नियोजन जर असणारा व्यवस्थित झालं तर आपल्याला किती फॅक्टऱ्या आल्या याची चर्चा न करता किंवा इथं असणारा राज्याचं उत्पन्न किती झालं ह्याच्यावरती चर्चा न करता बेसिक गोष्टी ज्या आहेत सर्वसामान्य माणसाच्या, स्वच्छ पाणी, राहण्यासाठी घर, त्याला असणारं शिक्षण हे त्याच्या आवडीचं आणि त्याच्याचबरोबर त्याच्या ऐपतीचं, या ज्या त्याच्या मूलभूत गरजा आहेत या मूलभूत गरजांवरतीच आम्ही असणारं आणण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी जसं म्हणालो की आपण असणारं साथ दिली